नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे प्रियंकास रॉयल किचनमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत झटपट अशी अगदी 5 मिनिटात होणारी पनीरची रस्सा भाजी. त्यासाठी आपण साहित्य बघूया. इथे मी अर्धा किलो पनीर घेतलेले आहेत. ते व्यवस्थित असे चौकोनी आकारात कापून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे 3 चमचे, कोथिंबीर घेतलेली आहे, आपला कढीपत्ता घेतलेला आहे, 5-7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत फोडणीसाठी, कसुरी मेथी घेतलेली आहे 1 चमचा फोडणीसाठी, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत फोडणीसाठी. त्याच्यानंतर हे दालचिनी, तसेच तमालपत्र आणि 1 वेलची हेही मी फोडणीसाठी घेतलेले आहे. आणि आपल्याला तर माहितीच आहे की सगळ्यात पहिले आपल्याला रस्स्यासाठी कांद्याची पेस्ट लागते. तर मी इथे 3 मीडियम साईजचे कांदे होते, त्याची कच्च्या कांद्याची पेस्ट ही करून घेतलेली आहे. 3 टोमॅटो घेतलेले होते. 3 टोमॅटोची मी कच्च्या टोमॅटोची व्यवस्थित स्वच्छ धुवून कापून त्याची पेस्ट केलेली आहे. त्यानंतर आपल्याला भाजीसाठी लागणारं मी तेल घेतलेलं आहे. जसे लागेल तसे आपण वापरूया. त्याच्यानंतर इथे मी आहे ही मिरची पावडर आहे. ही 2 मोठे चमचे मिरची पावडर घेतलेली आहे. ही 1 छोटा चमचा बिना कलरची मिरची पावडर घेतलेली आहे. ही जी आहे कलरवाली तीही आमची घरचीच आहे, पण कलर हवा असेल तर तुम्ही काश्मीरी मिरची पावडर वापरू शकता. 1 चमचा धना पावडर घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद पावडर घेतलेली आहे. आणि आपला हा घरातला मसाला आहे. तुमच्याकडे जो असेल तुम्ही टाकू शकता, किंवा नसेल कोणता तर किचन किंग टाकू शकता, किंवा पनीरचा जोही कोणता मसाला तुमच्याकडे असेल तो तुम्ही नक्कीच टाकू शकता. त्याच्यानंतर चवीनुसार इथे मी 2 चमचे मीठ घेतलेले आहे. तर आता हे आपण सर्व साहित्य पाहिलं आहे की बऱ्याच वेळा काय होतं की पनीरची भाजी आपण करतो, छान होते, सगळं होतं, पण पनीरचे जे पीस असतात भाजी खाताना अगदी कडक लागते. तर अशा वेळेस काय करायला, एक छोटीशी अशी टीप मी तुम्हाला देणार आहे की पहिले आपण आणल्यानंतर फ्रीजमधून पनीर बाहेर काढून ठेवायचं रूम टेम्परेचरला येईपर्यंत. ते बघायचं सॉफ्ट आहे का अगदी कडक आहे. जर आपल्या हाताला असं वाटलं की ते कडक आहे तर काय करायचं, पाणी जरा गरम करायचं, अगदी कोमटने, थोडंसं आपल्याला असं चांगलं गरम लागलं पाहिजे तेवढं. आणि त्यामध्ये ते पनीर आहे अगदी तुम्ही त्याचे पीस करूनही टाकू शकता, किंवा अगदी जसा चौकोनी मोठा गोळा येतो तसा टाकला तरीही चालेल. तर हे पनीर काही जास्त कडक नव्हतं, तुम्ही इथे पाहू शकता. त्याच्यामुळे मी काही इथे पाण्यात टाकलेलं नाही आहे. पण त्याची रस्सा भाजी कशी बनवायची अगदी घरगुती साहित्यामध्ये तर बघूया. चला, तर आपण आता गॅस ऑन केलेला आहे. आता हे जे पनीर आहे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे रोस्ट करून किंवा भाजून घेऊ शकता. अगदी कच्चं पनीर तुम्हाला भाजी चालत असेल तर छानच आहे, पण नसेल आवडत तर तुम्ही रोस्ट करून घ्या. तर आपण आता पनीर रोस्ट करणार आहोत अगदी कमी तेलामध्ये, आणि हेल्दी अशी आपल्याला भाजी बनवायची आहे. हे रोस्ट करत असताना जे पनीर आहे आपण जेव्हा चमच्याने आपण ते हलवतो तेव्हा ते तुटण्याची शक्यता असते. ते शक्यतो टॉस करून घ्यायचे. तसं सगळीकडनं ते व्यवस्थित भाजलं जातं. तुम्ही इथे पाहू शकता आपलं जे पनीर आहे ते व्यवस्थित रोस्ट केलेलं आहे. मी खूप जास्तही रोस्ट केलेलं नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अगदी तेलामध्ये डीप फ्राय करून घेऊ शकता. पण जर जास्त आपण फ्राय केलं किंवा डीप तेलामध्ये तर त्याच्यामध्ये कॅल्शियम, प्रोटीन्स हे जे असतं त्याची मात्रा कमी होते. त्याच्यामुळे जेवढं आपल्याला अगदी कच्च्या प्रमाणात म्हणजे जास्त प्रोसेस न करता खाता येईल तेवढं चांगलं. त्यामुळे मी इथे फक्त टेस्ट येण्यासाठी इथे मी रोस्ट करून घेतलेलं आहे. चला, तर हे पनीर आता आपण काढून घेऊया. घेतलेलं आहे रोस्ट झालेलं. आता आपण तेल टाकूया. 2 चमचे हे अंदाजे तेल आहे तेवढं मी टाकले. तेल व्यवस्थित गरम होऊ द्या. त्याच्यानंतर ही दालचिनी टाकूया, तमालपत्र टाकूया, ही वेलची टाकूया, आणि आपले हे जिरे आहेत 1 चमचे ते टाकूया, आणि ह्या मिरच्या आहेत त्याही टाकूया. आपला हा जो कढीपत्ता आहे तो टाकूया. हा ऑप्शनल आहे. याच्यामध्ये 1 चमचा जी आपली आलं लसूण पेस्ट आहे ती आपल्याला फोडणीत टाकायची आहे. त्यानंतर आपण ही कांद्याची पेस्ट आहे ती टाकणार आहोत. हे व्यवस्थित असं याला फोडणी झाली पाहिजे. आपला कढीपत्ता आहे, तेजपान आहे, हे कडक झालेलं आहे, लालसर झालेलं आहे, तेव्हा समजायचं की आपली फोडणी झाली आहे. आता आपण यामध्ये कांद्याची पेस्ट टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. टिप्स की कांदा पटकन परतण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकूया.
तुम्ही इथे पाहू शकता कांद्याला साईडने थोडंसं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे कांदा आपला बऱ्यापैकी परतत आलेला आहे. त्याचा कलरही थोडासा बदललेला आहे. कांदा आणि टोमॅटोची जी पेस्ट आहे ती खूप छान व्यवस्थित परतणं खूप गरजेचं आहे, नाही तर भाजीमध्ये त्याचा उग्रट असा वास भाजीमध्ये लागतो, मग भाजीची टेस्ट त्याच्यामुळे बिघडू शकते. आता काय करायचं, आपली ही काही टोमॅटोची पेस्ट आहे ती आपण टाकणार आहोत. मिक्स करायचं. यामध्ये जेवढं तुम्हाला पाणी दिसतंय हे सगळं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. आणि आता हे बऱ्याच वेळा असं होतं की हे असं अंगावर उडू शकतात. आपण काय करणार आहे, झाकण ठेवायचं आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. बघा इथे पाण्याचा खूप अंश बराचसा कमी झालेला आहे आणि याला घट्टपणा आलेला आहे. टोमॅटो आणि कांदा हे व्यवस्थित परतलेले आहेत. आलं लसणाची पेस्ट ती पुन्हा टाकायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करायचं. त्याच्यानंतर मिरची पावडर, ही थोडी घरची मिरची पावडर, हिंग, तसेच आपलं हे धना पावडर आणि हळद पावडर हे आपण टाकूया. तुम्ही जर जास्त त्याच्यामध्ये ऑइल टाकलं तर हे बरोबर तुम्हाला जास्त ऑइली अशी दिसेल आणि ऑइल बाहेर येईल. पण मी ऑइल खूप कमी टाकलेलं आहे कारण आपल्याला हेल्दी करायची आहे ही. त्याच्यानंतर आपला हा मसाला आहे जो तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर ही कसुरी मेथी आहे, बघा तुम्ही अशी क्रश करून आपल्याला ती टाकायची आहे. यामुळे पण टेस्ट खूप छान लागते, कारण हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये ज्या भाज्या बनवल्या जातात त्या बऱ्यापैकी कसुरी मेथीचा वापर करतात, त्याच्यामुळे त्याचा फ्लेवर छान लागतो. तर आपल्याला बाहेरच्यासारखी टेस्ट आपल्याला घरबसल्या मिळण्यासाठी तुम्ही उपयोग करू शकता. आता थोडीशी आपण कोथिंबीर टाकायची. तर तुम्ही दुधाची मलईसुद्धा टाकू शकता आणि बटर असेल तर बटरही टाकू शकता किंवा भाजीही बटरमध्ये बनवू शकता. मी इथे तेलात बनवलेली आहे. पण आपल्याला जास्त कॅलरीज वगैरे भाजीच्या वाढवायच्या नाही आहे, हेल्दी ठेवायची, त्याच्यामुळे मी इथे मलाई वगैरे काहीही टाकणार नाही आहे. त्यानंतर आपण इथे 1 चमचा मीठ टाकूया आणि अजून 1 चमचा, 2 चमचा टाकलेला आहे. बघा कलर खूप सुंदर आलेला आहे इथे. बघा हे व्यवस्थित असं परतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. बघा हे मी थोडंसं गरम केलेलं पाणी आहे, अगदी गार पाणी टाकू नका, त्याच्यामुळे टेस्ट जाऊ शकते. तुम्हाला जितकी पातळ हवी असेल, तुम्हाला जी कन्सिस्टन्सी हवी असेल तेवढ्या पद्धतीने तुम्ही ती भाजी ठेवू शकता. घट्टही करू शकता, पातळही करू शकता. पण मी रस्सा भाजी म्हटली आहे त्याच्यामुळे एकदम साध्या पद्धतीने, त्याच्यामुळे मला जास्त पाणी टाकायचं कारण ही आपल्याला राईससोबतही खाता येते. बघा रस्सा भाजी एकदम रश्श्यासारखी असली पाहिजे. मला वाटत असेल घट्ट ठेवायची, तुम्ही नक्कीच ठेवू शकता. पण एक छोटी टिप्स, पाणी टाकताना नेहमी गरमच टाका, कारण आपण एवढी सुंदर पद्धतीने भाजी बनवतो आणि जर त्यात आपण जर गार पाणी टाकलं गेलं तर भाजीची टेस्ट ही बिघडण्याची शक्यता असते. तर अशी कोथिंबीर टाकूया. आता याला व्यवस्थित एक उकळी काढून घेऊया. आता आपण यामध्ये अजून आपल्याला बॅलन्ससाठी साखर टाकायची आहे. हे बघा मी अर्धा चमचा इथे साखर घेतलेली आहे, तेवढी टाकलेली आहे. ही पण ऑप्शनल आहे, पण यामुळे काय होतं भाजी एक तिखट, थोडीशी गोड, थोडी अशी व्यवस्थित त्याला असं छान अशी टेस्ट येते म्हणून टाकलेली आहे. आवडत नसेल तर टाकू नका. पटकन तुम्ही असे पाहुणे वगैरे आले तरी तुम्ही पटकन स्वयंपाकात ही भाजी नक्कीच बनवू शकता. बघा इथे भाजीला व्यवस्थित चांगली उकळी आलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता आपलं हे जे पनीर आहे ते आपण इथे टाकणार आहोत. टाकायचं नाही तर अंगावर भाजी गरम उडण्याची शक्यता असते. ही जी मी क्वांटिटी आहे ती तरी पण 4 ते 5 माणसांसाठी मी ही भाजी बनवलेली आहे. एखादे 2 एक्स्ट्रा वाढूही शकतात. पण आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि याला चांगली उकळी काढून घेऊया. चला तर आपण आपली भाजी झाली का नाही ते पाहूया. बघा व्यवस्थित भाजीला उकळी आलेली आहे.
अगदी सुंदर. आणि पनीर पण खूप जास्त शिजू द्यायचं नाही, तर ते पुन्हा कडक होण्याचे चान्सेस असतात. आपलं जे पनीर आहे ते पण किती सॉफ्ट झालेलं आहे बघा तुम्ही. इथे किती सॉफ्ट, असं अगदी दाबलं तसं पटकन खाली जातं आहे बघा. तर आपण आता गॅसची फ्लेम बंद करूया. ही भाजी आहे ती सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली ही पनीरची रस्सा भाजी, झटपट होणारी, 5-10 मिनटं होणारी, अगदी पटकन होणारी अशी भाजी तयार आहे. तुम्ही इथे पाहू शकता बघा, कलरही खूप सुंदर आलेला आहे. आणि त्याच्यावर तुम्ही थोडं गार्निश करताना कोथिंबीर आणि थोडंसं आपलं पनीर आहे तेच थोडंसं किसून टाकलेलं आहे. एकदम छान दिसत आहे. अशी भाजी तुम्ही नक्की बनवून बघा आणि कशी झाली तेही मला नक्की सांगा, कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हसत राहा, दुसऱ्यांना हसवत राहा आणि आनंदी जगा. धन्यवाद.